जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आहे 1 जानेवारी 2026, म्हणजेच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात. तर आज आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपलं आराध्य दैवत ते म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा आठवक आपण ड्रॉ करणार आहोत. सो फर्स्ट मी पटापट आउटलाईन ड्रॉ करून घेते अँड देन आपण आउटलाईन ड्रॉ करायला सुरुवात करूयात. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. आणि तुम्ही जर मला पहिल्यांदा बघत असाल तर हाय, हॅलो, नमस्कार, मी संजना. मी एक सेल्फ आर्टिस्ट आहे आणि चला पटापट आउटलाईन ड्रॉ करून घेऊयात. त्या व्हिडिओला सुरुवात करूयात. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. ह्या व्हिडिओचंही सेकंड पार्ट बघण्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो या न्यू इयरमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये करा. सो भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, गुड नाईट.